राजधानी दिल्ली जगातील सर्वात प्रदूषित शहर ठरलंय। अतिशय महत्त्वाची बातमी, राजधानी दिल्ली सर्वात प्रदूषित शहर ठरलेलं आहे। दिल्लीमध्ये हवा गुणवत्ता निर्देशांक थेट 500च्या पार गेलाय। प्रदूषणामुळे दिल्लीकरांचा श्वास कोंडलेला आहे। वाऱ्याची मंदावलेली गती, दाट धुक्याचा फटका या संपूर्ण वातावरणामुळे प्रदूषण वाढलेलं आहे। वाढती थंडी, दाट धुकं यामुळे राजधानी दिल्ली क्षेत्रामध्ये प्रदूषण धोकादायक पातळीवर पोहोचलंय। अनेक भागांमध्ये हवेची गुणवत्ता 500च्या हून पार गेलेली आहे आणि त्यामुळे अत्यंत गंभीर पातळी या हवेनं गाठलेली आहे। काही भागातील केंद्रामध्ये AQI म्हणजे हवा गुणवत्ता निर्देशांक 600च्या पार पोहोचलाय। शुक्रवारच्या जगभरातील प्रदूषणाच्या नोंदी समोर आल्या आणि त्यामध्ये दिल्ली हे सर्वाधिक प्रदूषित शहर असल्याचं समोर आलं। दिल्लीमध्ये वजीरपूर भागामध्ये हवेतील प्रदूषण सर्वाधिक आहे। 691 AQI तिथे नोंदवला गेला।